मोठं फटको फक्त फटको जेलची संधी मात्र तू धरताय की मी धरताय ही परिस्थिती तुका नको माका नको घाल कुत्र्या कशी परिस्थिती मैदानावरती बघू मिळाली. एकेरी रनचा धाव संख्या मात्र पुढे सरकली ती 30 रन्स वरती. प्रमोद पेडणेकरच्या मनामध्ये थोडासा धाकधूक जसो कारंज उडालो प्रमोद पेडणेकर उठान उभो राहिलो जसो जेल सुटलो परत प्रमोद पेडणेकर खालती बसलो. एकाच म्हणतात कोणाची जळता दाढी आणि कोण पेटवता इडी. परत एकदा यॉर्कर लेग पद्धतीचा चेंडू रुकुनीची एक क्लेवर बॅटिंग बघू मिळता. कारण या षटकाचो जर विचार केला तर 2 मोठे फटके केवळ सिंगल बरोबर तुमका रन बनवचे असत. या इराद्यात रुकुनीन खेळलेलो हे फटको धाव संख्या पोचली